हॅलो ऑल. या व्हिडिओपासून आपण लेसन नंबर 10 दॅट इज ह्युमन हेल्थ अँड डिसीजेस या लेसनचा अभ्यास करणार आहोत. विल स्टार्ट विथ द कन्सेप्ट्स हेल्थ, इम्युनॉलॉजी अँड इनेट इम्युनिटी. According to World Health Organization, that is WHO, health is defined as the state of complete physical, mental and social well-being and not merely the absence of disease or infirmity. ओके, हेल्थची डेफिनेशन ह्या ठिकाणी दिलेली आहे. 1 मार्क क्वेश्चन. ओके, सो व्हॉट इज हेल्थ? इट इज रिटन हिअर. इट इज नॉट जस्ट द ॲब्सेन्स ऑफ डिसीज ऑर इन्फर्मिटी. फक्त रोग नसणं म्हणजेच चांगली हेल्थ आहे असं नाही आहे या ठिकाणी दिलेलं आहे. ओके, बट इट इज ऑल्सो द स्टेट ऑफ कम्प्लीट फिजिकल, मेंटल अँड सोशल वेलबिंग ऑफ दॅट इंडिव्हिज्युअल. ओके, सो दॅट इज कॉल्ड ॲज द हेल्थ. See, factors essential to achieve good health, that is balanced diet, clean drinking water, personal and community hygiene, regular exercise, knowledge of diseases, control of vectors, that is mediators that spreads the disease, proper disposal of the waste. So all these things comes under the factors, or these are the factors which are essential to achieve the good health that we know. like okay, चांगली तब्येत असण्यासाठी, निरोगी आरोग्य असण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता असते हे बऱ्यापैकी आपल्याला माहित असतं. Then let's see some concepts or some definitions. The system which protects us from various infectious agents is called as immune system, ज्याला आपण रोगप्रतिकारक शक्ती असं म्हणतो, किंवा रोगप्रतिकारक संस्था जी आपल्या शरीरातली आहे, जी आपल्याला वेगवेगळ्या डिसीजेस पासून, संसर्गजन्य रोगांपासून, आजारांपासून वाचवते. रेजिस्टन्स, रेजिस्ट करणे, प्रतिकार करणे, is the ability to prevent the damage or disease through our defense mechanism. Okay, then immunity, the resistance exhibited by the host towards the injury caused by pathogens and their products is known as immunity. somewhat तुम्हाला हे जे डेफिनेशन्स आहेत ते तुम्हाला रिलेटेडच दिसणार आहेत, बरोबर आहे, कारण रेजिस्टन्स म्हणजे प्रतिकार, रेजिस्टन्स पॉवर आपण ज्याला म्हणतो, किंवा ती आपल्या ज्याच्यामधून आपल्याला ती मिळते, दॅट इज द रोगप्रतिकारक आपण त्याला संस्था म्हणतो किंवा इम्युन सिस्टीम म्हणतो. सो ऑल दीज टर्म्स दे आर रिलेटेड टू इच अदर. ओके, सो इम्युनिटी म्हणजे काय? द रेजिस्टन्स एक्झिबिटेड बाय द होस्ट टुवर्ड्स द इंजुरी कॉस्ड बाय पॅथोजन्स. पॅथोजनमुळे क्रिएट झालेली एखादी इंजुरी असेल तर त्याला काय केलं जातं? प्रतिकार केला जातो, त्याला म्हटलं जातं इम्युनिटी. द कन्सेप्ट ऑफ इम्युनिटी इज बिलीव्ड टू बी स्टार्टेड बाय एडवर्ड जेनर इन इंग्लंड. हे माहिती आहे आपल्याला. ही डेव्हलप्ड काउपॉक्स वॅक्सिन फॉर द प्रोटेक्शन अगेन्स्ट द अटॅक ऑफ द स्मॉल पॉक्स, दॅट इज द व्हायरस नेम. ओके, या आजारापासून, या आजाराला डिफेंड करण्यासाठी काय केलं आहे त्याने? काय केली आहे? पहिली लस त्याने शोधून काढलेली होती, बरोबर आहे, दॅट वी नो. ओके, then see, immunology. It is a branch of science which deals with the study of immune system, immune responses to foreign substances and their role in resistant infections by pathogens. Immunology म्हणजे काय? ज्याच्यामध्ये काय केला जातो, ह्या संपूर्ण ह्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत, जसं आहे रोगप्रतिकारक शक्तीचा अभ्यास असेल, किंवा जी प्रतिकार शक्ती आपल्या शरीरामध्ये तयार होते विथ रिस्पॉन्स टू द फॉरेन सबस्टन्सेस. एखादा फॉरेन सबस्टन्सेस शरीरामध्ये गेला असेल तर त्याला डिफेंड करण्यासाठी जी रोगप्रतिकारक शक्ती तयार होते, अँड देअर रोल इन रेजिस्टिंग इन्फेक्शन्स बाय द पॅथोजन. सो ऑल दिस टर्म्स कम्स अंडर द इम्युनॉलॉजी, किंवा ज्याच्यामध्ये तो अभ्यास केला जातो त्याला इम्युनॉलॉजी असं म्हटलं जातं. The most important characteristic of immune system is that it distinguishes self, that is the body's own cell, and non-self, that is foreign molecules or the invading cell. सगळ्यात महत्त्वाचा भाग कोणता आहे इम्युन सिस्टीमचा? काय सांगितलेलं आहे की ती इम्युन सिस्टीम आपली काय करते? शरीरातले स्वतःचे सेल्स कुठले आणि बाहेरून येणारे फॉरेन सेल्स कुठले हे काय केलं जातं त्या ठिकाणी? ती प्रतिकार शक्ती जी आहे किंवा संस्था जी आहे ती आयडेंटिफाय करू शकते. सो दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक ऑफ अवर इम्युन सिस्टीम, टू डिस्टिंग्विश द सेल्फ अँड नॉन सेल्फ सेल्स.
Any foreign substance invading body and capable of stimulating an immune response is called as the antigen. त्यामध्ये तुम्हाला दोन डेफिनेशन दिसतात. अँटीजन म्हणजे काय आणि अँटीबॉडीज म्हणजे काय. ओके, कोणताही असा फॉरेन सबस्टन्सेस आहे की जो काय करतो बॉडीच्या आतमध्ये येतो अदर दॅन सेल्स. ओके, अँड कॅपेबल ऑफ स्टिम्युलेटिंग अँड इम्युन रिस्पॉन्स, ज्याच्यामुळे काय होते, ज्याच्या अगेन्स्ट आपली इम्युन सिस्टीम ही ॲक्टिवेट केली जाते, त्याला म्हटलं जातं अँटीजीन. अँड the protective chemicals produced by immune cells in response to antigens are called as the antibodies. तो फॉरेन सबस्टन्स जो शरीरामध्ये एंटर झालेला आहे त्याच्या रिस्पॉन्सने किंवा त्याला शरीराबाहेर काढून टाकण्यासाठी ज्या काही केमिकल्स, प्रोटेक्टिव्ह केमिकल्स इम्युन सेल्सद्वारा सिक्रेट केली जातात त्यांना म्हटलं जातं अँटीबॉडीज. ओके, सो अँटीजीन, अँटीबॉडी आणि त्यानंतर इम्युनॉलॉजी, ह्या तीन काय आहेत या ठिकाणी डेफिनेशन दिलेल्या आहेत. देन टू टाइप्स ऑफ इम्युनिटी. कोणते प्रकार आहेत बघूया या ठिकाणी. इनेट इम्युनिटी आणि ॲक्वायर्ड इम्युनिटी. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण इनेट इम्युनिटीचा अभ्यास करणार आहोत. इनेट म्हणजे काय, जी सुरुवातीपासून आपल्याला मिळालेली असते, राईट फ्रॉम द बर्थ. ओके, आणि ॲक्वायर्ड म्हणजे काय, ॲक्वायर्ड म्हणजे काय, जी मिळवलेली आहे आपण एखाद्या लसीद्वारे असेल, एखाद्या मेडिकल प्रोडक्ट्सद्वारे असेल, जी काय केली जाते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवली जाते, त्याला म्हटलं जातं ॲक्वायर्ड इम्युनिटी. ओके, सो इनेट म्हणजे काय आणि ॲक्वायर्ड डिफरन्सिंग कॅरेक्टरद्वारा तुम्हाला काय केलं आहे, एक्सप्लेन केलेलं आहे. सी, इनेट इम्युनिटी इनहेरिटेड फ्रॉम पॅरेंट्स अँड प्रेझेंट सिन्स बर्थ. जन्मापासूनच आपल्याला ती मिळालेली असते. वेरॅज ॲक्वायर्ड, दिस इज ॲक्वायर्ड आफ्टर द बर्थ ऑफ एन इंडिव्हिज्युअल. जन्मानंतर जे काही 0 ते 5 मध्ये आपल्याला माहिती आहे की लहान मुलाला 0 वय वर्ष ते 5 वर्षापर्यंत बऱ्याच लसी दिल्या जातात, बरोबर आहे ना. त्यामुळे त्यांची काय केली जाते या ठिकाणी, इम्युनिटी वाढवली जाते. आणि 5 वर्षानंतर सुद्धा बऱ्याच आपल्या लाईफ स्टेजेसमध्ये आपण बरेच वॅक्सिन्स असतील किंवा बरीच औषधं वगैरे घेत असतो, जेणेकरून आपली इम्युन पॉवर ही वाढावी. सो दॅट इज द ॲक्वायर्ड वन. Then non-specific defense mechanism, that is the general defense mechanism. Non-specific आहे. नॉन-स्पेसिफिक म्हणजे काय, ती शरीरामध्ये प्रेझेंट असते पण ती तोपर्यंत ॲक्टिवेट होत नाही जोपर्यंत एखादा फॉरेन सबस्टन्स किंवा फॉरेन पार्टिकल शरीरामध्ये एंटर होत नाही. सो दॅट इज द नॉन स्पेसिफिक डिफेन्स मेकॅनिझम अँड दिस इज द स्पेसिफिक टाईप ऑफ डिफेन्स मेकॅनिझम. स्पेसिफिक का म्हटलेलं आहे या ठिकाणी, से फॉर एक्झाम्पल आता आपण जी कोविड-19च्या अगेन्स्ट आपण जी लस घेतो ती कशासाठी आहे, पर्टिक्युलरली त्या कोविड-19 या विषाणूवर मात करण्यासाठी आहे, बरोबर आहे. सो दॅट इज द स्पेसिफिक टाईप ऑफ डिफेन्स मेकॅनिझम. किंवा पोलिओची लस जी दिली जाते ती पोलिओ होऊ नये किंवा तो जो व्हायरस आहे त्याला डिफेंड करण्यासाठीच दिली जाते. सो दॅट इज द स्पेसिफिक वन. पण या ठिकाणी ही जी इनेट इम्युनिटी असते ती नॉन स्पेसिफिक असते. ओके, देन डू नॉट हॅव स्पेसिफिक मेमरी. आता ह्या इम्युनिटीला कोणतीही स्पेसिफिक मेमरी नसते, स्मरणशक्ती आपण ज्याला म्हणतो. This one retains the immunological memory. रिटेन्स इम्युनॉलॉजिकल मेमरी म्हणजे काय सांगितलेलं आहे या ठिकाणी. समजा आपण वॅक्सिन्स घेतलेलं आहे तर ते वॅक्सिन काय केलं जातं, त्या पर्टिक्युलर आजारासाठी त्या कालावधीपर्यंत लढत राहतं. म्हणजे समजा आज वॅक्सिन घेतलं असेल आणि समजा आणि 2-3 महिन्यानंतर समजा आपल्याला इन्फेक्शन झालं असेल किंवा झालं तर त्या ठिकाणी काय केलं जातं, तो जो इम्युन रिस्पॉन्स आहे तो तिथे ॲक्टिवेट केला जातो. 2 महिन्यानंतर असेल, 4 महिन्यानंतर असेल, तो ॲक्टिवेट केलाच जातो. आणि ती जी वॅक्सिन घेतलं गेलेलं आहे त्याद्वारे काय केलं जातं, त्या पर्टिक्युलर फॉरेन जो घटक आहे किंवा जो अँटीजेन आहे त्याला काय केलं जातं, डिफेंड केलं जातं. सो दॅट वे दॅट पर्टिक्युलर ती जी लस असेल किंवा त्याचे वॅक्सिन असेल त्याची जी मेमरी आहे ती त्या शरीरामध्ये टिकवून ठेवली जाते. म्हणजे पुढे जाऊन कधीही थ्रू आउट द लाईफ कधीही त्या व्हायरसचा अटॅक शरीरावर झाला तरी सुद्धा ती मेमरी काय केली जाते, ट्रिगर केली जाते आणि त्याद्वारे त्या पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअलला काय केलं जातं, डिफेंड केलं जातं किंवा त्याला वाचवलं जातं. Okay, so that way it is it retains that particular immunological memory. फास्ट अँड इमिजिएट ॲक्शन. आता इनेट इम्युनिटीमध्ये काय सांगितलेलं आहे, फास्ट अँड इमिजिएट ॲक्शन इज आपण ज्याला म्हणतो की एक्सपेक्टेड असते किंवा ती असते. आणि यामध्ये ॲक्वायर्डमध्ये डिले ऑब्झर्व्ड बिटवीन द अँटीजन एक्सपोजर अँड द रिस्पॉन्स. या ठिकाणी थोडा काय सांगितलेलं आहे ॲक्वायर्ड इम्युनिटीमध्ये, डिले ऑब्झर्व्ड बिटवीन अँटीजन एक्सपोजर अँड द रिस्पॉन्स. ओके, अँटीजन एक्सपोजर म्हणजे काय, जेव्हा शरीरावर अँटीजनचा अटॅक होतो, एखाद्या फॉरेन पार्टिकलचा अटॅक होतो आणि त्याच्यानंतर जो शरीराकडून जो रिस्पॉन्स केला जातो किंवा शरीर काय करतं त्याला डिफेंड करण्याचा प्रयत्न करतं. सो ह्या दोघांमध्ये काय केलं जातं, ह्या दोघांमधला जो स्पॅन आहे
त्यामध्ये थोडासा काय दिसतो या ठिकाणी डिले हा दिसू शकतो. ओके, म्हणजे जसं आपण एखादं औषध घेतलं की त्या औषधाचा परिणाम व्हायला 1 दिवस जातो, 2 दिवस जातो, बरोबर आहे ना. सो काहीतरी त्यामध्ये काय झालेलं आहे, टाइम स्पॅन त्या ठिकाणी दिसून येतो. Then it operates by providing barriers against the entry of the pathogens. ओके, कशी ऑपरेट केली जाते, बाय प्रोव्हाइडिंग द बॅरियर्स अगेन्स्ट द एंट्री ऑफ द पॅथोजन. एंट्री होण्याच्या ठिकाणीच काय केले जातात, त्या ठिकाणी बॅरियर क्रिएट केले जातात. whereas it produces primary and secondary responses mediated by B and T lymphocytes. ओके, आता हे व्हाईट ब्लड सेल्सचं काय सांगितलेलं आहे या ठिकाणी उल्लेख झालेला आहे. सो इट प्रोड्युसेस प्रायमरी अँड सेकंडरी रिस्पॉन्सेस. ओके, आता हे जे टर्म आहे ते पुढे आपल्याला येणार आहेत. ओके, सो दे प्रोड्युसेस प्रायमरी अँड सेकंडरी रिस्पॉन्सेस मेडिएटेड बाय बी अँड टी लिम्फोसाइट्स. नावं दिलेली आहेत WBCच्या सेल्सची. सो दॅट वे हे काय आहेत, डिफरिंग कॅरेक्टर सुद्धा आहेत इनेट आणि एक्वायर्ड इम्युनिटीची. इनेट म्हणजे कुठली मी सांगितली, जी जन्मापासून मिळालेली आहे. एक्वायर्ड म्हणजे कुठली, जी जन्मानंतर आपण मिळवतो. ओके, सो डिफरिंग कॅरेक्टर्स. देन फर्दर आपण बघणार आहोत इम्युनिटी आणि त्याचे प्रकार. इम्युनिटी पहिला आहे ॲडॅप्टिव्ह इम्युनिटी आणि इनेट इम्युनिटी, जे आता आपण बघितलं, म्हणजे एक्वायर्ड इम्युनिटी आणि इनेट इम्युनिटी हे दोन प्रमुख प्रकार जे आपण वरती आता इथे बघितले. ओके, आता फर्दर आपण बघणार आहोत ॲडॅप्टिव्ह इम्युनिटीचा आपण फोकस करणार आहोत. ओके, ॲडॅप्टिव्ह मध्ये एक नॅचरल असते, एक आर्टिफिशियल असते. नॅचरल म्हणजे नैसर्गिक, आर्टिफिशियल मध्ये कृत्रिमरित्या मिळवलेली. ओके, नॅचरल मध्ये काय येतं बघा, पॅसिव्ह आणि ऍक्टिव्ह. पॅसिव्ह म्हणजे काय, राईट फ्रॉम द मॅटर्नल, म्हणजे आईकडून येणारी आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती किंवा तिच्याकडून मिळणारी, दॅट इज द नॅचरल वन. आणि ऍक्टिव्ह म्हणजे काय, बाय इन्फेक्शन ने आपल्याला मिळणारी, म्हणजे एखादं इन्फेक्शन झाल्यानंतर बॉडी काय करते, इमिजिएट रिस्पॉन्स द्यायला सुरुवात करते. बरोबर आहे. जसं आपण एखादी ताप आल्यानंतर, ताप येतो म्हणजे काय होतं की आपल्या शरीरामध्ये कोणता तरी फॉरेन पार्टिकल आलेला आहे आणि त्याला रिस्पॉन्स करण्यासाठी काय केलं जातं, अर्थातच तो ताप किंवा आपल्या शरीराचं टेम्परेचर थोडंसं रेज होतं. ओके, सो दॅट इज द ॲक्टिव्ह नॅचरल इम्युनिटी. आणि आर्टिफिशियल जर आपण बघितलं तर आर्टिफिशियलमध्ये आपल्याला पुन्हा पॅसिव्ह आणि ॲक्टिव्ह मिळतात. यामध्ये अँटीबॉडी ट्रान्सफर हा जो भाग आहे तो मिळतो. म्हणजे आर्टिफिशियल म्हणजे काय, एखाद्या इंजेक्शनद्वारे काय केलं जातं, ती अँटीबॉडी शरीरामध्ये सोडली जाते. सो दॅट इज द पॅसिव्ह वन. आणि ॲक्टिव्ह म्हणजे काय, बाय मीन्स ऑफ द इम्युनायझेशन. ओके, इम्युनिटी ॲक्टिवेट करून काय केली जाते, ही आर्टिफिशियल इम्युनिटी रेज केली जाते. सो दॅट वे दीज इम्युनिटीज अँड देअर टाइप्स. ओके, नाऊ या व्हिडिओमध्ये आपण इनेट इम्युनिटीचा स्पेसिफिकली अभ्यास करणार आहोत. इनेट आणि एक्वायर्ड असे दोन प्रकार आहेत ना, इनेटचा आपण अभ्यास करणार आहोत. सो इनेट इम्युनिटीला जी सुरुवात जी आहे ती कोणकोणते सरफेस असतात किंवा कोणकोणते घटक त्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत इनेट इम्युनिटीमध्ये, ते आपण बघूया. पहिला आहे एपिथेलियल सरफेस. पुढे आपण एक्सप्लेनेशन बघणार आहोत. अँटी मायक्रोबियल सबस्टन्सेस, ॲक्यूट फेज प्रोटीन्स, फीवर, सेल्युलर फॅक्टर्स. म्हणजे ह्या सगळे जे फॅक्टर्स आहेत, ह्या सगळ्या फॅक्टरने काय केली जाते, इनेट इम्युनिटी ही रेज केली जाते किंवा इनेट इम्युनिटी ही त्या पर्टिक्युलर व्यक्तीला दिली जाते. ओके, किंवा तिला ती मिळते असं आपण म्हणूया. सो वन बाय वन वी आर गोइंग टू गेट द एक्सप्लेनेशन अबाउट ऑल दीज फॅक्टर्स. सी, नाउ फर्स्ट इज द एपिथेलियल सरफेस. आता एपिथेलियल सरफेस म्हणजे काय, तर त्यामध्ये कोणते कोणते घटक येतात बॉडीचे, तर स्किन असेल, आपली त्वचा असेल, म्युकस मेम्ब्रेन असेल. म्युकस मेम्ब्रेन म्हणजे कुठले, जे नाकामध्ये प्रेझेंट असतो. बरोबर आहे ना. म्युकस थोडंसं स्टिकी सबस्टन्स असतो, जेणेकरून एखादा पार्टिकल नाकामध्ये गेला की आपल्याला शिंका येतात. बरोबर आहे ना. शिंका येतात म्हटल्यानंतर शिंका आल्यानंतर इमिजिएटली काय केलं जातं, नाकामध्ये असलेला एखादा पार्टिकल असेल तो पटकन बाहेर टाकला जातो. सो दॅट इज द इम्युन रिस्पॉन्स, लक्षात घ्या. सो दॅट ऑल्सो कम्स अंडर द एपिथेलियल सरफेस. कफ रिफ्लेक्स, जसं कफ आहे बघा, घशामध्ये पटकन एखादा कीटक म्हणा किंवा छोटासा पार्टिकल जाऊ शकतो बऱ्याचदा. तो गेल्यानंतर आपला जोराचा खोकला येतो, उबळ येते खोकल्याची. बरोबर आहे ना. आणि खोकल्या वाटे तो जो पार्टिकल आहे तो बाहेर टाकला जातो. सो दॅट इज द कफ रिफ्लेक्स. हिअर वी कॅन सी ॲसिड इन द गॅस्ट्रिक ज्यूस. ओके, इंटेस्टाईनमध्ये असणारं ॲसिड ते सुद्धा काय केलं जातं, या ठिकाणी इम्युन रिस्पॉन्सचं काम करतं. जळजळ वाटते आपल्याला, एखाद्या वेळेला आपलं जेवण जळ झालं असेल किंवा काहीतरी जास्त ऑइली खाल्लं असेल तर आपल्याला मळमळण्यासारखं होतं किंवा बऱ्याच अशी उलटी होते. सो जेणेकरून काय केलं जातं, ते शरीराबाहेर टाकलं जातं. सो दॅट इज ऑल्सो कम्स अंडर द इम्युनिटी
फॅक्टर. त्याच्यानंतर युरिन असेल ज्याच्यामध्ये नायट्रोजनस वेस्ट प्रोडक्ट शरीराबाहेर टाकले जातात, स्पर्म्स असतील किंवा त्यानंतर सांगितलेले आहे टीयर्स सांगितलेले आहेत. ओके, जिथे काय केले जातात टीयर्स कशासाठी सांगितलेले आहेत या ठिकाणी की जे काही डोळ्यामध्ये एखादा किडा गेला असेल, कीटक गेला असेल, तो सुद्धा डोळ्यात पटकन पाणी येतं आपल्या माहिती आहे. सो त्या पाण्याबरोबर काय केलं जातं, तो जो भाग आहे तो बाहेर टाकला जातो. सो ऑल दिस कम्स अंडर द इनेट इम्युनिटीच्या एपिथेलियल सरफेसमध्ये हे दिलेलं आहे. ओके, देन सी त्याचंच एक्सप्लेनेशन आहे पुढे. स्किनमध्ये काय म्हटलेलं आहे बघा, द हेल्दी स्किन पॉसेसेस बॅक्टेरिसाइडल ऍक्टिव्हिटी ड्यू टू द प्रेझन्स ऑफ हाय कॉन्सन्ट्रेशन्स ऑफ सॉल्ट इन ड्राईंग स्वेट. ओके, आपल्या घामामध्ये काय सांगितलेले आहे, बरेच बॅक्टेरिसाइडल ऍक्टिव्हिटीज प्रेझेंट असतात. ओके, बॅक्टेरिसाइडल ऍक्टिव्हिटीज म्हणजे काय, बॅक्टेरियाने जर अटॅक केला असेल तर ते काय केलं जातं, नॅचरली काय केलं जातं, रिबॉन्ड केलं जातं. ओके, ड्यू टू प्रेझेन्स ऑफ हाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ सॉल्ट. घाम थोडा तरी आपल्या तोंडाला लागला तरी आपला खारटपणा त्याचा जाणवतो बघा. सो हा खारटपणा कसा असतो, बिकॉज ऑफ द प्रेझेन्स ऑफ हाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ सॉल्ट इन दॅट पर्टिक्युलर स्वेट. आणि त्याच्यामध्येच काय असतात, बॅक्टेरिसाइडल ऍक्टिव्हिटीज प्रेझेंट असतात. सिबेशियस secretions and long chain of fatty acids have bactericidal and fungicidal properties. सो अदर दॅन स्वेट ग्लँड्स आपल्या शरीरावर काय असतात, सिबेशियस ग्लँड्स असतात किंवा ज्याला स्टिकी सबस्टन्सेस रिलीज करण्याचं जे काही ग्रंथी आहेत त्या असतात. त्यामध्ये सुद्धा काय सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये बॅक्टेरिसाइडल आणि फंगिसाइडल प्रॉपर्टीज प्रेझेंट असतात. ओके, सो इन दॅट वे स्किन ॲक्ट्स एज अ एपिथेलियल सरफेस. देन नेसल कॅव्हिटी, नाकपुड्या, आपल्या नाक आहे त्याच्यामध्ये नाकपुड्या आहेत ना, ते सुद्धा त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, द म्युकोसा म्हणजे स्टिकी सबस्टन्स ऑफ द रेस्पिरेटरी tract have several innate mechanisms of defense. The nose prevents entry of microorganisms, the inhaled particles being arrested through hair at or near the nasal or orifices. म्हणजे काय सांगितलेलं आहे, नाकपुड्यांच्या आतमध्ये आपल्याला आपल्या बारीक बारीक केस असतात बघा. त्या केसामध्ये काय होतं की फक्त जी हवा असते तीच फक्त आतमध्ये जाते. त्या हवेबरोबर जेव्हा आपण श्वास घेतो त्या हवेबरोबर एखादा पार्टिकल असेल जो शरीराला नको असेल, जो श्वसननलिकेत गेल्यानंतर आपला त्रास होऊ शकतो, बरोबर आहे, तो काय केला जातो, तिथेच अडवला जातो. ओके, हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. Those that pass beyond are held by mucus lining of the epithelium and are swept back to pharynx where they are swallowed or coughed out. ओके, एवढं असून सुद्धा समजा एखादा पार्टिकल त्या नाकपुडीतून आतमध्ये गेला तर तो काय केला जातो, फॅरिंग्स जिथे म्हटलेला आहे श्वसननलिकेचा भाग, बरोबर आहे, तो त्या ठिकाणी काय केला जातो, इट इज स्वेप्ड बॅक टू द फॅरिंग्स मध्ये आणला जातो. ओके, श्वसननलिकेतून मध्ये आणला जातो. वेअर दे आर स्वॅलोड, एक तर तो तिथून गिळला जातो, म्हणजे आपल्या श्वसननलिकेतून अन्ननलिकेत जाणार तो गिळला जातो, किंवा तिथूनच तो काय केला जातो, जोरात बाहेर टाकला जातो. जेव्हा आपल्याला खोकला येतो जोरात बरोबर ठसका लागतो म्हणून ना, तेव्हा त्या ठसक्याबरोबर तो जो पार्टिकल आहे तो बाहेर टाकला जातो. कफ, द कफ रिफ्लेक्स इज अन इम्पॉर्टंट डिफेन्स मेकॅनिझम ऑफ द रेस्पिरेटरी ट्रॅक्ट, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे. आणि माउथ, द माउथ इज कॉन्स्टंटली बाथ इन सलायवा विच हॅज इन्हिबिटरी इफेक्ट ऑन द मायक्रोऑर्गॅनिझम. माउथ आपलं कसं असतं, कायम आपलं जे तोंड आहे ते उलसरपणा त्यामध्ये असतो. तो उलसरपणा कसा असतो, तर त्यामध्ये सलायवा किंवा सलायवरी ग्लँड्स असतात, लाळ ग्रंथी आपण ज्याला म्हणतो. त्या सलायवामुळे काय होतं, तो जो आपला माउथ आहे, आपला जो तोंड आहे ते सतत उलसरपणा असतो त्यामध्ये, आणि त्यामुळे काय होतं, अर्थातच इट इनहिबिट किंवा प्रिव्हेंट द एंट्री ऑफ द ऑर्गॅनिझम, किंवा एंट्री जरी झाली तरी त्याचा इफेक्ट काय केला जातो, मायनर केला जातो. पुढे आहे स्टमक आहे बघा, द ऍसिडिटी ऑफ गॅस्ट्रिक सिक्रेशन्स इन द स्टमक डिस्ट्रॉयज द मायक्रोऑर्गॅनिझम, बरोबर आहे. गॅस्ट्रिक ज्यूस ज्याला आपण म्हणतो त्या स्टमकमध्ये असणार त्याची जी ऍसिडिटी असते त्यामुळे बरेच मायक्रोऑर्गॅनिझम त्या ठिकाणी काय केले जातात, मारले जातात. युरिन, द फ्लशिंग ऍक्शन ऑफ युरिन इलिमिनेट्स द बॅक्टेरिया फ्रॉम द युरेथ्रा. ओके, फ्लशिंग ऍक्शन ऑफ युरिन इलिमिनेट्स बॅक्टेरिया फ्रॉम द युरेथ्रा. युरिनरी ट्रॅक्टमध्ये किंवा युरेथ्रामध्ये जर एखादे मायक्रोऑर्गॅनिझम असतील तर ते काय केले जातात, युरिन मार्फत बाहेर टाकले जातात. सीमन, स्पर्मिन अँड झिंक प्रेझेंट इन सीमन आर अँटीबॅक्टेरियल. ओके, सीमन म्हणजे काय, दॅट इज द मेल रिप्रोडक्टिव्ह द्रव आपण ज्याला म्हणतो सीमन, ज्याच्यामध्ये स्पर्म्स प्रेझेंट असतात. ओके, सो ते सीमन काय करतं, त्यामध्ये असणारं स्पर्मिन अँड झिंक हे जे घटक आहेत विच आर प्रेझेंट इन द सीमन आर द अँटीबॅक्टेरियल. ते कसे असतात, अँटीबॅक्टेरियल ऍक्टिव्हिटी युक्त
असतात, जेणेकरून जे स्पर्म्स आहेत त्यांना कोणताही धोका पोहोचत नाही किंवा ते हेल्दी राहतात. ओके. आईज, द conjunctiva is freed of foreign particles by the flushing action of lacrimal secretions. Eyes become susceptible to infections when lacrimal secretion is absent. काय सांगितलं या ठिकाणी, डोळ्यावाटे येणारं पाणी जे आहे, मगाशी म्हटल्याप्रमाणे डोळ्यात एखादा धुळीचा कण गेला असेल तर इमिजिएटली डोळ्यातनं पाणी येतं. सो हे काय सांगा, हे पाणी कशामुळे येतं, तर त्या ठिकाणी प्रेझेंट असणारे लॅक्रिमल ग्लँड्स असतात. ओके, ज्याच्यातून काय होतात, डोळ्याच्या साईडने काय असतात, पाणी त्यामध्ये सिक्रेट केलं जातं आणि त्यामुळे होतं काय की जर एखादा पार्टिकल गेला असेल तर तो काय केला जातो, बाहेर टाकला जातो, डोळ्यातून बाहेर टाकला जातो. आईज बिकम ससेप्टेबल टू इन्फेक्शन वेन लॅक्रिमल सिक्रेशन इज ॲब्सेंट. जर डोळ्यात पाणी येत नसेल तर मात्र काय होते, डोळ्याला इजा होऊ शकते. टीयर्स, जे अश्रू आपण ज्याला म्हणतो, इट कंटेन्स द अँटीबॅक्टेरियल सबस्टन्स लायसोझाईम, फर्स्ट डिस्क्राइब्ड बाय ए फ्लेमिंग. This is the thermolabile, low molecular weight, basic protein which acts as a muramidase. Muramidase type of a enzyme. Muramidase lysozyme is active only against some pathogenic gram-positive bacteria. काय सांगितलेलं आहे, जे अश्रू आहेत त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, अँटीबॅक्टेरियल सबस्टन्स आहे लायसोझाईम नावाचा. त्याच्यामध्ये काय असतं, इट इज थर्मोलेबाईल आहे, टेम्परेचर फ्लक्च्युएशन्स मेंटेन करणारा असेल, लो मॉलिक्युलर वेट असेल, बेसिक प्रोटीन त्यामध्ये, इट इज अ बेसिक प्रोटीन विच ॲक्ट्स एज अ म्युरेमिडेज. ओके, आणि त्यामुळे होतं काय, काही ठराविक बॅक्टेरियांच्या अगेन्स्ट काय करतो, इट गेट्स ॲक्टिवेटेड दिस पर्टिक्युलर लायसोझाईम. Okay, so all these we are studying about the epithelial surface. ओके, इथपर्यंत आपण काय बघितलं, पूर्ण एपिथेलियल सरफेस मध्ये जे काही घटक असतात त्याचा आपण या ठिकाणी अभ्यास केला. देन नेक्स्ट कन्सेप्ट, देन अँटीमायक्रोबियल सबस्टन्सेस इन ब्लड अँड द टिश्यूज. ओके, आता दुसरा आपला घटक कोणता होता, अँटीमायक्रोबियल सबस्टन्सेस. अगेन इफ यू गो बॅक अँड यू विल सी हियर, नाउ वी आर सीइंग अबाउट द अँटीमायक्रोबियल सबस्टन्सेस. आपण एपिथेलियल सरफेसचा अभ्यास बघितला, आता अँटीमायक्रोबियल सबस्टन्सेस कुठले कुठले आहेत ते आपण बघणार आहोत. ओके, अँटीमायक्रोबियल सबस्टन्सेस इन द ब्लड अँड द टिश्यूज, त्यामध्ये कॉम्प्लिमेंट सिस्टीम आणि इंटरफेरॉन्स हे दोन घटक येतात. काय आहेत बघा, द ब्लड हॅज अ कॉम्प्लिमेंट सिस्टीम, रक्तामध्ये आहे काय आहे, कॉम्प्लिमेंट सिस्टीम आहे. इट कंटेन्स मोर दॅन 30 सिरम प्रोटीन्स सर्क्युलेटिंग इन द ब्लड इन अन इनॲक्टिव्ह स्टेट. ओके, रक्तामध्ये काय सांगितलेलं आहे, 30 प्रकारचे सिरम प्रोटीन्स असतात विच आर सर्क्युलेटिंग इन द ब्लड इन अन इनॲक्टिव्ह स्टेट, जे रक्तामध्ये फिरत असतात. थोडक्यात रक्त आहे आणि रक्तामध्ये प्रोटीन्स आहेत 30 प्रकारचे. ठीक आहे. सी, द प्रेझन्स ऑफ मायक्रोबियल पॅथोजन्स ॲक्टिवेट्स द कॉम्प्लिमेंट कॅस्केड टू इलिमिनेट द पॅथोजन्स. ज्यावेळेला एखादी मायक्रोब किंवा एखादा पॅथोजन एंट्री करतो, रक्तामध्ये येतो, त्यावेळेला काय केली जाते, ही रक्तामध्ये असलेली कॉम्प्लिमेंट सिस्टीम ॲक्टिवेट केली जाते. कशासाठी, त्या पर्टिक्युलर पॅथोजनला बाहेर काढण्यासाठी किंवा इलिमिनेट करण्यासाठी. ओके, दिस इज अबाउट द कॉम्प्लिमेंट सिस्टीम. आता इंटरफेरॉन्स म्हणजे काय, तर इंटरफेरॉन्स आर अ क्लास ऑफ सायटोकाइन्स दॅट दे आर द सोल्युबल प्रोटीन्स released by cells infected with viruses and certain white blood cells to stimulate other cells to protect themselves from the viral infection. ओके, इंटरफेरॉन्स म्हणजे काय, ते एक प्रकारचे प्रोटीन्स आहेत, लक्षात घ्या. ते प्रोटीन्स काय करतात, इट इज रिलीज्ड बाय द व्हायरसेस, जे व्हायरस एंट्री केली असते, ज्या व्हायरसने शरीरामध्ये एंट्री केलेली आहे. ओके, त्यांना इन्व्हेड करण्यासाठी किंवा त्यांना इलिमिनेट करण्यासाठी काय केले जातात, हे प्रोटीन्स रिलीज केले जातात. दे आर रिलीज्ड बाय द सेल्स इन्फेक्टेड बाय द व्हायरसेस अँड सर्टन व्हाईट ब्लड सेल्स ऑल्सो. ओके, काही पांढऱ्या पेशी सुद्धा आहेत जे काय करतात, हे इंटरफेरॉन रिलीज करतात. कशासाठी, टू स्टिम्युलेट द अदर सेल्स टू प्रोटेक्ट देमसेल्स फ्रॉम द व्हायरल इन्फेक्शन. त्यामुळे होतं काय की अदर्स बाकीच्या ज्या सेल्स आहेत ज्यांच्यामध्ये इन्फेक्शन झालेलं नाही आहे त्यांना सुद्धा काय केलं जातं, इम्युनाइज केलं जातं to fight against the viral infection. Okay, so that is about the complement system आणि इंटरफेरॉन्स. हे दोन घटक कशामध्ये येतात, अँटी मायक्रोबियल सबस्टन्सेस, कारण त्याच्यामध्ये मायक्रोब्सशी लढणारी काय असते, ताकद त्यामध्ये प्रेझेंट असते, म्हणून त्यांना अँटी मायक्रोबियल सबस्टन्सेस म्हटलेलं आहे, विच आर प्रेझेंट इन द ब्लड अँड द टिश्यूज. हा भाग, दुसरा भाग. देन त्याच्यानंतर आपण बघणार आहोत सेल्युलर फॅक्टर्स इन द इनेट इम्युनिटी. थर्ड पॉइंट,
इनेट इम्युनिटीचे हे भाग आपण बघतोय. लक्षात घ्या, इनेट इम्युनिटीमध्ये कोणकोणते भाग येतात ते आपण बघतोय. त्यातला तिसरा भाग आहे सेल्युलर फॅक्टर्स इन इनेट इम्युनिटी. फर्स्ट इज फॅगोसायटिक सेल्स अँड नॅचरल किलर सेल्स. आता फॅगोसायटिक सेल म्हणजे काय? हिअर वी कॅन सी, एखादी सेल असते ज्याच्याकडे एखादा व्हायरस आला तर तो काय केला जातो? एनगल्फ केला जातो, म्हणजे गिळून टाकला जातो थोडक्यामध्ये. ओके, त्याला म्हटलं जातं फॅगोसायटिक सेल. सी, नॅचरल डिफेन्स अगेन्स्ट द मायक्रो ऑर्गॅनिझम्स अँड अदर फॉरेन पार्टिकल्स invading the blood and the body tissues is mainly mediated by phagocytic cells which ingest and destroy the cell. त्या व्हायरसला आपल्यापर्यंत येऊ दिलं जातं आणि तो एकदा आला की त्याच्या भोवती कव्हर केलं जातं, त्याला आतमध्ये घेतलं जातं आणि त्याला एनगल्फ केलं जातं किंवा त्याला गिळून टाकलं जातं. याला म्हटलं जातं फॅगोसायटिक ऍक्टिव्हिटी. Phagocytic cells discovered by Matchikoff in 1882 are grouped as microphages and macrophages. Micro म्हणजे लहान, macro म्हणजे मोठे. They remove the foreign particles that enter the body. Okay, so these 2 points they are related with the phagocytic cells. Then पुढे आहे नॅचरल किलर सेल्स मध्ये काय म्हटलेलं आहे बघा, अ क्लास ऑफ लिम्फोसाइट दॅट इज द व्हाईट ब्लड सेल्स कॉल्ड नॅचरल किलर सेल्स दॅट इज NK सेल्स इज इम्पॉर्टंट इन नॉन स्पेसिफिक डिफेन्स अगेन्स्ट व्हायरल इन्फेक्शन्स अँड ट्यूमर. ओके, कशाच्या अगेन्स्ट हे काम करतं? तर व्हायरल इन्फेक्शन्स असतील किंवा ट्युमर्स असतील तर याच्या अगेन्स्ट काय केले जातात? हे नॅचरल किलर सेल्स काय केले जातात? काम करतात. विच आर इम्पॉर्टंट इन द नॉन स्पेसिफिक डिफेन्स मेकॅनिझम. हे स्पेसिफिक नाही आहे, नॉन स्पेसिफिक आहे. म्हणजे कसंही कुठलंही इन्फेक्शन जर झालं, कुठल्याही व्हायरसचं असेल, कुठल्याही बॅक्टेरियाचं असेल, ओके, तर काय केले जातात? हे नॅचरल किलर सेल्स ॲक्टिवेट होतात आणि त्या पर्टिक्युलर बॅक्टेरियाला काय करतात? इलिमिनेट करतात. Okay, so all these 2 points comes under the cellular factors in the innate immunity. कोणत्या प्रकारचे सेल्स त्या ठिकाणी इन्व्हॉल्ड आहेत हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्या पुढचा भाग आहे तो फीवर, ताप येणं आपण ज्याला म्हणतो फीवर. ओके, सी, increase in the body temperature following the infection is a natural defense mechanism. कुठलंही इन्फेक्शन झालं, साधा इन्फेक्शन झालं की काय होतं? त्या ठिकाणी बॉडी टेम्परेचर रेज केलं जातं. सो दॅट इज द नॅचरल डिफेन्स मेकॅनिझम आहे ते. ताप आला असं आपण म्हणतो, पण ते ताप कशासाठी असतो? तर शरीरामध्ये एखादा अँटीजन आलेला असतो आणि त्या अँटीजनला शरीराबाहेर काढून टाकण्यासाठी शरीराचं तापमान हे नॅचरली वाढवलं जातं. ओके, इट हेल्प्स टू ॲक्सलरेट द फिजिओलॉजिकल प्रोसेसेस टू डिस्ट्रॉय द इन्व्हेडिंग पॅथोजन्स. इथे दिलेलं आहे बघा, कशासाठी? टू ॲक्सलरेट द फिजिओलॉजिकल प्रोसेसेस टू डिस्ट्रॉय द इन्व्हेडिंग पॅथोजन्स. Fever stimulates the production of interferons that are the protein name and helps in recovery from the viral infection. ओके, यामध्ये काय केलं जातं? फिवरमध्ये काय केलं जातं? तर इंटरफेरॉनची जे प्रोडक्शन आहे ते वाढवलं जातं. दे आर द प्रोटीन्स वन. ओके, अँड हेल्प्स इन रिकव्हरी फ्रॉम द व्हायरल इन्फेक्शन. व्हायरल इन्फेक्शन कडून काय केलं जातं? रिकव्हरी होण्यासाठी हे प्रोटीन्स रिलीज केले जातात. ओके, त्याच्यानंतरचा आहे तो ॲक्यूट फेज प्रोटीन्स, APPS. ओके, ॲक्यूट फेज प्रोटीन्स म्हणजे काय? वेन इन्फेक्शन ऑकर्स इन द इंज्युर्ड सेल इट लीड्स टू अ सडन इन्क्रीज इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ सर्टन प्लाझ्मा प्रोटीन्स इन ब्लड कलेक्टिव्हली कॉल्ड ॲज द ॲक्यूट फेज प्रोटीन्स. ओके, त्याची डेफिनेशन दिलेली आहे. ॲक्यूट फेज प्रोटीन म्हणजे काय? ज्यावेळेला एखाद्या सेलमध्ये इन्फेक्शन आढळून येतं त्यावेळेला होतं काय की त्यामध्ये देर इज अ सडन इन्क्रीज इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ सर्टन प्लाझ्मा प्रोटीन्स. रक्तामधल्या काही प्रोटीन्सची संख्या अचानकपणे वाढवली जाते किंवा वाढते, त्यालाच म्हटलं जातं ॲक्यूट फेज प्रोटीन्स. ओके, यामध्ये तुम्हाला काही घटक दिसतात. ते इन्क्लूड सी रिॲक्टिव्ह प्रोटीन. कोणत्या प्रोटीनची नावं आहे ती दिलेली आहेत, CRP. त्याच्यानंतर मॅनोस बाइंडिंग प्रोटीन, अल्फा-1 ॲसिड ग्लायकोप्रोटीन आणि सिरम अमिलॉइड P प्रोटीन. ओके, सो ह्या प्रोटीनची नावं दिलेली आहेत. ते प्रोटीन काय होतात? रक्तामधले ह्या प्रोटीन, हे जे प्रोटीन्स आहेत ते त्यांचं कॉन्सन्ट्रेशन आहे ते अचानकपणे वाढतं. ओके, देन APPS एनहान्स हे काय करतं? एनहान्स म्हणजे काय? वाढवणे. ते काय करतं?
तर होस्ट रेझिस्टन्स म्हणजे त्या पर्टिक्युलर व्यक्तीचा रेझिस्टन्स पॉवर वाढवली जाते. इट प्रिव्हेंट द टिश्यू इंजुरी. ओके, एखाद्या टिश्यूला इंजुरी होणार असेल तर ती प्रिव्हेंट केली जाते. अँड प्रमोट द रिपेअर ऑफ द इन्फ्लेमेटरी लेशन्स. इन्फ्लेमेटरी लेशन्स म्हणजे काय, एखादा जखम झाली असेल, एखादा व्रण आला असेल. इन्फ्लेमेटरी म्हणजे काय, तिथे जळजळ जाणवत असेल, आपण भाजल्यासारखं म्हणतो की नाही. सो अशा पद्धतीची जी जखमा असतील किंवा अशा पद्धतीच्या जे व्रण असतील जिथे जळजळ जाणवत असेल तर त्या ठिकाणच्या टिश्यूची काय केली जाते, अर्थातच त्या ठिकाणी प्रमोटिंग द रिपेअर ऑफ दॅट पर्टिक्युलर वुंडेड एरिया. ओके, सो हे त्याचे काय सांगा फायदे आहेत किंवा ज्याला आपण फंक्शन्स ऑफ APPS म्हणू शकतो, इथे दिलेले आहेत. ओके, सो दॅट इज अबाउट द अक्यूट फेज प्रोटीन. ओके, सो दिस इज अबाउट द लास्ट थिंग किंवा लास्ट स्लाइड आहे ही. लेटेस्ट रिवाइज इनेट इम्युनिटीचा आपण अभ्यास केला. त्यामध्ये इनेट इम्युनिटीमध्ये कोणते कोणते भाग आले बघा. पहिला आहे तो बॅरियर आला, त्यामध्ये एपिथेलियल सरफेस हा पहिला आपण बघितला. त्याच्यानंतर अँटी मायक्रोबियल प्रोटीन्स इन्क्लुडिंग कॉम्प्लिमेंट सिस्टीम आणि इंटरफेरॉन बघितला. सेल्युलर फॅक्टर इन्क्लुडिंग फॅगोसायटिक सेल्स अँड नॅचरल किलर सेल्स बघितला. त्यानंतर फिवर आणि त्यानंतर अक्यूट प्लाझ्मा प्रोटीन्स. सो हे जे 5 फॅक्टर आहेत, ओके, ते 5 फॅक्टर कशामध्ये येतात, दे कम्स अंडर द इनेट इम्युनिटी. ह्या व्हिडिओमध्ये आपण कशाचा अभ्यास केलेला आहे, इनेट इम्युनिटीचा अभ्यास केलेला आहे, जी आपल्याला नैसर्गिकरित्या मिळत असते. नॅचरली इनेट म्हणजे जन्मतःच मिळालेली अशी रोगप्रतिकारक शक्ती आहे. त्यामध्ये ह्या सगळ्या घटकांचा समावेश होतो. ओके, सो रिमेंबर कॅफी, CAA आपण हे शॉर्ट फॉर्ममध्ये इथे दिलेलं आहे. C फॉर सेल्युलर फॅक्टर, त्याच्यानंतर A फॉर अँटी मायक्रोबियल प्रोटीन, अगेन A फॉर अक्यूट प्लाझ्मा प्रोटीन, F फॉर फिवर आणि E फॉर एपिथेलियल सरफेसेस. ओके, सो जस्ट टू रिकॉल और जस्ट टू कीप इन माइंड, पटकन लक्षात राहण्यासारखं काय सांगा, हे शॉर्ट फॉर्म किंवा हे कोड असे दिलेले आहेत. कॅफी हे म्हटल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की हे काय आहेत सांगा, इलॅबरेशन ऑफ दिस 5 फॅक्टर्स दॅट कम्स अंडर द इनेट इम्युनिटी. ओके, सो आय होप अतिशय सोपा असा कन्सेप्ट आहे हा. राईट फ्रॉम द आपण सुरुवात केली होती की इम्युनिटी म्हणजे काय, इम्युनॉलॉजी म्हणजे काय, अँटीजन म्हणजे काय, अँटीबॉडी म्हणजे काय, ओके, इम्युन रिस्पॉन्स म्हणजे काय, असे वेगवेगळे डेफिनेशन्स या ठिकाणी सुरुवातीला आपण बघितल्या. त्यानंतर आपण टाइप्स ऑफ इम्युनिटी आपण बघितली. त्यामध्ये इनेट आणि ॲक्वायर्ड असे 2 भाग आहेत. आणि त्यामध्ये आपण इनेट इम्युनिटीचा या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये अभ्यास केलेला आहे. ओके.